कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पद्मावती चित्रपट पुणे, पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यात प्रदर्शित करू नका. पालकमंत्री गिरीश बापट यांनी पोलिसांना अशा सूचना दिल्याचं जाहीर केलं. सेन्सॉर बोर्डाने मान्य केलेले चित्रण सरकारने हटवावे अशी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. न्यायालयाने हस्तक्षेप न करण्याचा निर्णय घेतला असला तरी सरकार यात हस्तक्षेप करेलच असं आश्वासन बापट यांनी आंदोलकांना दिले. 36 कॉम एकता परिषदेने पालिकेवर काढलेल्या मोर्चाला बापट यांनी भेट दिली, त्यावेळी बापट बोलत होते. प्रतिनिधी कृष्णा पांचाळ, नेक्स्ट जनरेशन न्यूज, पिंपरी चिंचवड. म्हणून दोन्ही कमिशनरांना आणि एसपींना सांगितलंय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येईल, तुम्ही हा इथं सिनेमा प्रदर्शित करू नका. प्लस माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे की याच्या संदर्भात राज्य शासनाने निर्णय घेऊन पद्मावतीच्या संदर्भात एकदा बघून आपल्या लोकांना बरोबर घेऊन जे आपल्याला सेन्सॉरनी मान्य केले पण आपल्याला मान्य नाही ते कट करा आणि आपण मान्यता दिल्यानंतरच तो सिनेमा दाखवा. माननीय मुख्यमंत्री ही त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतील. सेन्सॉर बोर्ड हे एक वेगळं असल्यामुळे आपल्याला सेन्सॉर बोर्डावरती काही करता येत नाही आणि कोर्टाने मला वाटतं दुर्दैवाने त्याच्यामध्ये आता हस्तक्षेप करायचं असं ठरवलंय, त्यामुळे सरकार त्याच्यात हस्तक्षेप करेल आणि पद्मावतीच्या संदर्भात विकृत प्रदर्शन जे केले